नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो। मित्रांनो, आज रविवार आहे, जूनचा तिसरा रविवार, जागतिक पितृदिन। तर आज आपण एक पिता, बाप, तात अशी एक मराठी कविता, वडिलांवरची बाप कविता ऐकूया। मित्रांनो, घरात आपण आता सध्या कुटुंब छोटी असतात, आई वडील आणि एक किंवा दोन मुलं। पहिले आजी आजोबा असायचे, आता काही भाग्यवान माणसाकडे अजूनही आजी आजोबा असतात, पण तशी माणसं खूप कमी आहेत। पूर्वी कुटुंब मोठं असताना सुद्धा त्या कुटुंबात समन्वय असायचा, पण आता काही ठिकाणी कुटुंबांमध्ये संवाद कमी झाला आहे, त्यामुळे खूप वाईट प्रसंग घडतात। हल्लीच एक दोन ठिकाणी प्रसंग वाचले मी वृत्तपत्रात की आता जे ऑनलाईन शाळा झालेत तर मुलांना मोबाईल नाही, त्या म्हणून मुलांनी आत्महत्या केली। म्हणजे मुलांना आईवडिलांचं दुःख काय ते कळत नाही, आणि आईवडिलांना मुलांचं दुःख कळतं, पण त्यांचा कधी कधी नाईलाज होतो। कारण आता हे जे असा कठीण प्रसंग आला आहे, खूप जणांच्या नोकऱ्या गेल्यात, खूप लोकांना काम आहे नाही आहे, कोणाला वेतन अर्ध मिळतं, कोणाला मिळत नाही। ते मुलांनी समजून घेतलं पाहिजे। यासाठी मुलं आणि पालक यामध्ये संवाद पाहिजे। आईचा मोठेपणा नेहमीच आपल्याला ऐकू येतो, नेहमीच आपल्याला वाचायला मिळतो, ऐकतो आपण। त्या मानाने वडिलांचं महत्त्व हे कमी विशद केलं जातं, कमी सांगितलं जातं। एखादी इमारत उभी असते, आपल्याला भिंत, छत सगळं दिसतं, पिलर काही वेळाच दिसतात, कारण पिलर भिंतीत लुप्तालेले असतात, पण सगळा भार तो त्या पिलर जे खांब असतात त्याच्यावरच असतो। तशीच एक बापाची भूमिका असते। आताच्या काळात खूप स्त्रिया, म्हणजे खूप जणांची आई नोकरी करतात, त्यामुळे तो सर्व भार वडिलांवरच असतो। पण तरीसुद्धा ज्या स्त्रिया नोकरी करत नाहीत, किंवा एक वडीलच किंवा एक पुरुष कमवतो, तर तेव्हा तो सगळा अर्थातच भार त्याच्यावर पडतो, त्याला भविष्याची चिंता असते। म्हणतात ना, थोडं छोटंसं काय लागलं तर आई गं म्हणतो, पण खूप मोठं संकट आलं की बापरे। म्हणजेच ह्या अशा म्हणीवरून कळतं की छोटी मोठी संकटं ही आई झेलतेच, प्रत्येकाला ती सोसावंच लागतं संसारात। पण जे मोठे असतात, सगळे संकटं मोठी असतात, किंवा काही योजना असतात, किंवा मुलांच्या भवितव्याची चिंता असते, ती सगळी वडीलच करत असतात। आपल्याकडे कुटुंब व्यवस्था जी भारतात आहे, ती जगातली आदर्श कुटुंब व्यवस्था मानतात। तरी काही लोकांना स्वातंत्र्य हवं असतं प्रत्येक वेळी, आणि ते पाश्चिमात्यांच्या ज्या काय पद्धती आहेत, रूढी आहेत, तर तसं फॉलो करायला बघतात, तसे ते वागायला बघतात। आणि त्यामुळे काय होतं की ह्याचं वेगळं स्वातंत्र्य, त्याला वेगळं प्रत्येकाला स्वातंत्र्य हवं होतं, म्हणजे मर्यादित पाहिजे सुद्धा, तर आणि कुटुंबात एक संवाद पाहिजे, नाही तर मग असे वाईट प्रसंग घडतात। आज अमेरिकेसारखे मोठे राष्ट्र आहेत, त्यात सगळे सुबत्ता आहेत, भौतिक सुखं आहेत, पण मूल वयात येताना त्यांना बाजूला केल्यामुळे ती मुलं आज खूप वेगवेगळ्या व्यसनात गुरफटलेली आहेत। ती राष्ट्र सुबत्ता खूप आहे, पण समाज व्यवस्था बरोबर नाही। आपलं कुटुंब व्यवस्थित असेल तर समाज व्यवस्थित असतो, समाज मजबूत असेल तर पुढे देश मजबूत होतो, देश चालतो। त्यामुळे कुटुंब प्रत्येकाने आपलं सांभाळलं पाहिजे, कुटुंबात सगळ्यांचे सुसंवाद पाहिजे, वाईट प्रसंग येता कामा नये। आजची जी कविता आहे ती नोव्हेंबर-डिसेंबर 19ला कोकण ग्रामविकास मंडळ आणि ऑल इंडिया पोएट्री असोसिएशन या दोघांनी संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय कविता स्पर्धा ठेवली होती, आणि त्यात विषय दिलेला बाप। तर त्यात ही कविता मी सादर केली होती, आणि या कवितेला द्वितीय पारितोषिक मिळालं होतं। तर आज आपण ती कविता ऐकूया। कविते शीर्षक अर्थातच बाप, आणि आज पितृदिन आहे, जागतिक पितृदिन, त्यानिमित्त आपल्याला वडिलांवरची कविता शीर्षक आहे बाप। बाहेर कठीण परी आत पाणी गोडे, बाहेर कठीण परी आत पाणी गोडे,
नारळापरी वाटती मज बाबा थोडे थोडे. बाहेर कठीणपरी आत पाणी गोडे, नारळापरी वाटती मज बाबा थोडे थोडे. वरवर कठोर प्रसंगी तापट होती जरी, वरवर कठोर प्रसंगी तापट होती जरी. मायेचा सुप्त जरा वाहतो त्यांच्या उरी, मायेचा सुप्त जरा वाहतो त्यांच्या उरी. बहीण भाऊ आई सारे कुटुंबाचे अंग, बहीण भाऊ आई सारे कुटुंबाचे अंग. एका छताखाली राहतो बाबांचा संग, बहीण भाऊ आई सारे कुटुंबाचे अंग. एका छताखाली राहतो बाबांच्या संग. भिंती छप्पर आम्ही खिडक्यादारे, भिंती छप्पर आम्ही खिडक्यादारे. बाबा खांबपरी वजन पेलती सारे. जो तो करी सदा नित्य आपुले काम, जो तो करी सदा नित्य आपुले काम. मेहनती बाबा मात्र गाळती घाम, मेहनती बाबा मात्र गाळती घाम. निजती सारे रात्री घरी कसे स्वस्त, निजती सारे कसे घरी रात्री स्वस्त. भविष्याची चिंता करे त्यांना अस्वस्थ, भविष्याची चिंता करे त्यांना अस्वस्थ. बघा, रात्री झोपल्यावर आईच्या मनात विचार असतो उद्या जेवण काय करायचं, पण बाबांचे विचार जेवणापुरते मर्यादित असतात. ते जेवणासाठी काय लागतं ते कसं आणायचं ते असतंच, पण आणखीन काही त्यांच्या योजना असतात त्याच्यासाठी काय करावं लागेल ते सतत त्यांच्या मनात अस्वस्थ. तर मुलांच्या भवितव्यासाठी ते अस्वस्थ असतात. वापरे प्रसंगी तुटकी वाहनं, म्हणजे नेहमीचंच नसतं, काही गरीब असते कुटुंबात त्यात ही अवस्था असते अशी. वापरे प्रसंगी तुटकी वाहनं फाटकी बनियानं, वापरे प्रसंगी तुटकी वाहनं फाटकी बनियानं. अर्धपोटी राहून सांगे जास्त झाले जेवण, अर्धपोटी राहून सांगे जास्त झाले जेवण. हौस मौजेस लावे स्वतःच्याच चाप, हौस मौजेस लावे स्वतःच्याच चाप. मुलांचे हित जपे त्यांच्या आवडी तो बाप, मुलांचे हित जपे त्यांच्या आवडी तो बाप. आता वडील काय करतात, सुखासाठी तुमच्या झिजले रोज कणाकणाने, सुखासाठी तुमच्या रोज झिजले कणाकणाने. जगणे सोडून जगले तुमच्या मनाप्रमाणे, जगणे सोडून जगले तुमच्या मनाप्रमाणे. नावलौकिक मिळण्या तुम्हा खपले दिनरात्र, नावलौकिक मिळण्या तुम्हा खपले दिनरात्र. किती असो मित्र तुमचे, मुलं मोठी होईल त्यांना अनेक मित्रमैत्रिणी मिळतात, बरोबर की नाही. किती असो मित्र तुमचे तरी बाप खरा मित्र. विसरू नका मित्रांनो, किती असो मित्र तुमचे तरी बाप खरा मित्र. पोरांसाठी खस्ता खातो एकटा निमूट, पोरांसाठी खस्ता खातो एकटा निमूट. त्रास दगदग उरी दाबून घर चालवी नीट, त्रास दगदग उरी दाबून घर चालवी नीट. घरापासून दूर सारे ठेवतो जो व्याप, घरापासून दूर सारे ठेवतो जो व्याप. सगळे ठीक आहे म्हणून हसून सांगे तो बाप, सगळे ठीक आहे हसून सांगे तो बाप. बघा, बाहेर किती असलं तरी अंगावर कर्ज असतं, कधी काय प्रसंग असतात, पण ते बाप वडील घरात जाणू देत नाही. ते घरात आले की हसून खेळून वागतात, ते घरातल्यांना त्याचा त्रास होऊ देत नाही. सागर तळाचा जसा न लागे ठाव, सागर तळाचा जसा न लागे ठाव. गुढ सागरापरी ते बाबा ज्यांचे नावं, गुढ सागरापरी ते बाबा ज्यांचे नावं. बाबांना म्हणती कुणी बाप पिता तात, बाबांना म्हणती कुणी बाप पिता तात. प्रत्यक्ष देवाचा वावर जणू प्रत्येक घरात, प्रत्यक्ष देवाचा वावर जणू प्रत्येक घरात. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता या कवितेत बाप किंवा वडील हे चांगलेच दाखवलेत. दुर्दैवाने काही वेळा तसं नसतं, काही ठिकाणी नसतं तसं. वडील व्यसनाधीन असतात, तेव्हा मुलांना किंवा त्यांच्या पत्नीला किंवा म्हणजे आईला मुलांच्या त्याविषयी वाईट वाटतं, लाज वाटते. कधी कधी मुलं अशी जेव्हा दुसऱ्या मुलांबरोबर उभी असतात तेव्हा एखादा बाप झिंगत येतो, त्या मुलांची मान खाली जाते. तेव्हा वडिलांनी असा विचार केला पाहिजे, आपल्या मुलांना आपल्या पत्नीला आपल्याबद्दल लाज वाटली नाही पाहिजे, असं आपलं वर्तन हवं. आपले कुटुंब आपली जबाबदारी आहे हे समजावून घेतलं पाहिजे. तसंच मुलांनीसुद्धा काही वेळा आईवडिलांची गरिबी असते किंवा मजबुरी असते, काही अडचण असते, तर ते मुलांनीसुद्धा समजून घेतलं पाहिजे, मुलांनी तसं वागलं पाहिजे.
कुठल्याही मुलाचं वागणं असं असता कामा नये की त्याच्या आईवडिलांना लाज वाटेल. तर हे सगळं सांभाळलं पाहिजे, म्हणजे आपली कुटुंब व्यवस्था आहे ती व्यवस्थित राहील, समाज व्यवस्थित राहील आणि ते देशसुद्धा त्याने चांगला राहील. तुमच्या मित्रांना ही कविता पाठवा, त्यांना आपल्या वडिलांबद्दल आदर वाटेल ही कविता ऐकून. प्रत्येक बापाने, वडिलांनी आणि प्रत्येक मुलाने ही कविता ऐकली पाहिजे. आता परत आपण भेटूया शनिवारी 27 तारखेला. आता सध्या पाऊस पडतो आहे, एक पावसाची कविता घेऊन. मला आवडतो हा ऋतू पावसाळा ही कविता ऐकूया. धन्यवाद.